मंडळी, मस्त रेस्टॉरंट स्टाईल मस्त मसाला पुलाव आज बनवूया। त्यासाठी मी एक मोठी वाटी तांदूळ आधी पाण्यामध्ये तेल आणि मीठ टाकून छान असा 90% शिजवून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता तांदूळ असा 90% छान शिजलेला आहे आपला। आता हा मी एका चाळणीमध्ये आधी निथळून घेणार आहे। त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट घातलेली आहे। त्यानंतर लसूण आल्याची पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे तेलावरती आधी। आणि नंतर तुम्ही इथे बिर्याणी म्हणा किंवा पुलाव म्हणा याच्यामध्ये कुठल्याही भाज्यांचा वापर करू शकता, कारण की मिक्स व्हेज पुलाव आहे आपला हा। त्यामुळे तुम्हाला आवडीच्या असतील तर सगळ्या भाज्या किंवा एखादी भाजी आवडत नसेल तर ती एखादी भाजी स्किप सुद्धा करू शकता। त्यानंतर इथे उभी चिरलेली शिमला मिरची अर्धी घेतलेली आहे। एक मोठा कांदा इथे उभा चिरून घेतलेला आहे। मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे छान, म्हणजे बिर्याणीमध्ये त्याचा छान असा फ्लेवर उतरतो आणि दिसायला सुद्धा ते छान दिसतं। त्यानंतर मटार, बीन्स, गाजर अशा वेगवेगळ्या भाज्या तुम्ही या ठिकाणी टाकू शकता। मी सुद्धा मटार, बीन्स आणि गाजर टाकलेला आहे। एक मोठा बटाटा आणि थोडेसे काजू सुद्धा मी इथे टाकलेले आहे। त्यानंतर या सगळ्या भाज्या छान आधी झाकण ठेवून शिजवून घ्यायच्या आहे। थोडासा हिंग, चवीपुरता मीठ, हळद, लाल तिखट, धणा जिऱ्याची पावडर आणि आता थोडासा गरम मसाला मी इथे टाकलेला आहे। सगळ्या जिन्नस एकत्र करून भाज्यांमध्ये आधी भाज्या छान शिजवून घ्यायच्या आहे 70 ते 80%। थोडंसं पनीर सुद्धा माझ्याकडे होतं ते मी इथे टाकलेलं आहे। त्यानंतर पनीरचे असे मोठे मोठे तुकडे करायचे आहे, म्हणजे ते असं हलवताना तुटणार नाही असे छान। आता तुम्ही म्हणाल की भाज्या आधी मॅरिनेट का नाही केल्या, तर आता मी इथेच या अशा फोडणीमध्ये छान मॅरिनेट करून घेणार आहे, म्हणजे तुम्हाला वेगळ्या त्या मॅरिनेट कराव्या लागणार नाही। थोडंसं दही इथे टाकलेलं आहे आणि मसाले मध्ये आणि दह्यांमध्ये सगळ्या त्या भाज्या अशा मॅरिनेट झालेल्या आहे छान, म्हणजे तसाच सेम फ्लेवर आणि तशी सेम चव येते आपल्या पुलावला। तुम्ही बघू शकता छान अशा भाज्या सगळ्या मसाल्यांमध्ये आणि दह्यांमध्ये एकजीव झालेल्या आहे। थोडंसं या 70 ते 80% शिजवून घ्यायच्या आहे भाज्या। आणि त्यानंतर जो आपला हा पुलावसाठी भिजवलेला तांदूळ होता उकळलेला, तो सुद्धा मी याच्यात टाकून घेतलेला आहे। आता मात्र वरतून अजिबात पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, कारण की भाज्या आणि तांदूळ आपले दोघेही शिजलेले आहे। आता फक्त व्यवस्थित वाफेवरती एकजीव याला एकत्र फ्लेवर येईपर्यंत फक्त वाफवून घ्यायचं आहे। तांदूळ आणि भाज्या छान आता एकजीव करून घ्यायच्या आहे। हे अगदी हलक्या हाताने करायचं आहे, जेणेकरून आपला तांदूळ किंवा पनीर भाज्या तुटायला नको। त्यानंतर एक मोठा चमचा बिर्याणी मसाला ॲड करून 10 मिनिटं छान वाफ काढून घेतलेली आहे। आपला पुलाव तयार। प्लीज सबस्क्राईब, लाईक अँड शेअर। थँक्यू।